वर्षामधील सणांची एकदा सुरुवात झाली की दिवस कसे निघून जातात जरा पण कळत नाही। हाय फ्रेंड्स, कल्पनाच रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। नुकताच आता दसऱ्याचा सण झालेला आहे आणि दसऱ्यानंतर दिवाळी पटकन येते। कसे दिवस निघून जातात जरा पण कळत नाहीये। दिवाळी आली की सगळ्यांची लगबग चालू होते। त्यामध्ये शॉपिंग असू दे, साफसफाई असू दे किंवा दिवाळीचा फराळ असू दे। चला तर मग आपण पण करूया दिवाळीच्या फराळाला सुरुवात। तर आज आपण बनवत आहोत शंकरपाळी। लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे। तर शंकरपाळीचे योग्य प्रमाण आणि ते कशी खुसखुशीत करायची, हाताला तेल न लागणारा किंवा तेलकट न होणाऱ्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या ते आज मी तुम्हाला सांगणार आहे। चला तर सुरुवात करूया मग रेसिपी बनवायला। शंकरपाळी बनवण्यासाठी इथे एका छोट्या वाटीचं मेजरमेंट मी घेतलेलं आहे। त्यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर, 1 वाटी तेल आणि 1 वाटी पाणी हे तिन्ही वस्तू आपल्याला समप्रमाणात घ्यायच्यात। त्यानंतर 1 चमचा ओवा, पाव चमचा मीठ आणि पाण्यामध्ये बसेल एवढा आपल्याला मैदा घालायचा आहे। तर इथे गॅसवरती मी पॅन ठेवले आहे। पॅनमध्ये आपल्याला साखर 1 वाटी, पाणी 1 वाटी आणि तेल 1 वाटी। इथे तुम्ही तूप घेतलं तरी चालेल, पण मी तेल वापरलेलं आहे। तर हे फक्त आपल्याला गरम करायचं आहे आणि साखर वितळून घ्यायची आहे। यामध्येच आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे। गॅस मी चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून आपल्याला एक उकळी घ्यायची आणि साखर वितळेपर्यंत फक्त गॅस चालू ठेवायचा आहे। तर उकळी आलेली आहे पाण्याला आता आणि साखर पण वितळलेली आहे, बघू शकता तुम्ही। मी गॅस बंद करते आणि हे पाणी आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे। तर त्यासाठी मी एका वाडग्यामध्ये हे पाणी काढून घेतलेलं आहे आणि पाणी पूर्ण थंड करून घ्यायचं आपल्याला। तर पाणी थंड झालेलं आहे, यामध्ये आपल्याला पीठ टाकून शंकरपाळीचं पीठ मळून घ्यायचं आहे। तर इथं थोडं थोडं पीठ टाकलेलं आहे मी आणि चमच्याने मिक्स केलेलं आहे। एकदम पीठ टाकायचं नाही आहे, लागण तसं पीठ टाकायचं आहे। जसं पुरीला पीठ कडक मळतात त्या पद्धतीने आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे। तर बघू शकता इथे थोडं थोडं पीठ टाकून मी चमच्याने मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर आता मी हाताने मळून घेते छानपैकी पीठ। तर छान घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला। तुम्ही तर माझी पहिल्यांदा रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या ज्या माझ्या रेसिपी आहे त्या तुम्हाला पाहता येईल। ह्या शंकरपाळ्या परफेक्ट कशा बनवायच्या आहे, तर जर ही तुम्ही रेसिपी फॉलो केली तर तुमच्या कधीच शंकरपाळ्या फसणार नाही आणि हाताला पण तेलकट लागणार नाही। तर नक्की ही रेसिपी ट्राय करा। रेसिपी जर आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका। मी इथे छोट्या वाटीचं मेजरमेंट दाखवलेलं आहे। तर तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही मोठं वाडगं घेतलं आणि त्याप्रमाणे आपल्याला साखर, पाणी आणि तेल घ्यायचं आहे। तर या पद्धतीने बनवू शकता। मस्तपैकी पीठ छान मळून झालेलं आहे। ते एका साईडला आपण 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूया। तर 10 मिनिटं झालेले आता छान मऊ झालेलं आहे पीठ। तरी आपण परत एकदा छान मऊ करून घेऊया। तर पॅडवरती आता पीठ थोडंसं मी मळून घेते। पीठ चांगलं मळून घेतलं की आपली जी पोळी लाटतो तर ती छान येते, त्याला क्रॅक येत नाही। जसं पुरीला कडक पीठ मळतात त्या पद्धतीने झालेलं आहे। तर आता आपण पोळी लाटायला घेऊया। तर इथे मी आता पॅडवरतीच ही पोळी लाटून घेणार आहे। याला थोडंसं तेल लावून तुम्ही लाटू शकता। इथे मी पीठ वापरलेलं नाही आहे पोळी लाटताना। तर आपली पोळी लाटून झालेली आहे, बघू शकता। इथे जास्त जाड पण लाटलेली नाही आहे आणि पातळ पण नाही आहे। जसं आपला पराठा असतो त्या पद्धतीने ही पोळी लाटून घेतलेली आहे। आता लाटलेल्या पोळीचे आपल्याला साईडचे कॉर्नर थोडेसे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे जो आकार आपल्याला शंकरपाळीला द्यायचा आहे त्याचे पीस छान पडतील। इथे मी चौकोनी पीसमध्ये शंकरपाळी कट करणार आहे। तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही डायमंड शेपचे पण शंकरपाळीचे पीस कट करू शकता। तर एका साईडला तेल तापायला ठेवूया आपण आणि दुसरीकडे शंकरपाळीचे पीस कट करून घेऊया। तर बघू शकता या पद्धतीने मी पीस कट करून घेतलेले आहे। तर आता हे थोडेसे मोकळे करून घेऊया आणि गॅसवरती तेल तर गरम करायला ठेवलं आहे। तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून काढायच्यात। या अगोदर पण मी माझ्या चॅनलवरती रव्याचे लाडू आणि बटर चकलीची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी आय बटनवरती दिलेली आहे, ते तुम्ही बघू शकता। तर आता तेल गरम चांगलं झालेलं आहे। तेल गरम झाल्यानंतर आपल्याला शंकरपाळी यामध्ये टाकायची आहे आणि तेलामध्ये बसेल एवढ्या शंकरपाळ्या टाकायच्यात। तेल तापल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे आणि लगेच आपल्याला मिक्स करायचं नाही चमच्याने, 1 मिनिट होऊन द्यायचं आहे। त्यानंतर तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायच्या शंकरपाळ्या आणि कंटिन्यू आपल्याला थोडंसं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे चारही बाजूने शंकरपाळ्या छान तळल्या जातील आणि एकसारखा कलर येईल। तर गोल्डन कलरचे व्हायला लागल्या का शंकरपाळ्या आपल्याला काढून घ्यायच्यात, कारण जेव्हा शंकरपाळ्या आपण काढतो त्यानंतर सुद्धा तळण्याची प्रोसेस चालू असते। तर बघू शकता या कलरच्या झाल्यानंतर मी शंकरपाळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि या पद्धतीनेच मी दुसऱ्या पण शंकरपाळ्या तळून घेणार आहे। तर छानपैकी खुसखुशीत शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत। तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा। कशी झाली मला कमेंट्सने नक्की सांगा। रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन। थँक्यू।